नमस्कार गाववाल्यांनो, आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आम्ही इलो तुमच्यासाठी. तर आज आम्ही खय चाललो, तर आम्ही चाललो आज सावंतवाडीत आम्ही आज बघतलो नरेंद्र डोंगर आणि सावंतवाडीची शान म्हणजे सावंतवाडीचा गार्डन. रोजच्या प्रमाणे गप्पा गोष्टी मारीत मारीत कधी एकदाच्या आम्ही सावंतवाडीत पोचलो आमकाच कळाग नाही. तर आता एसटी स्टँडकडे तर इलो, हैसून आपणा घेऊचो आता यो राईट. भलो मोठो जो चढाव बघतात, ह्यो चढाव काढल्या काढल्या आपण पोचतलो डोंगरावर. फायनली आम्ही आता येऊन पोचलो डोंगरावर आणि ह्या जा तुम्ही छोटासा देऊळ बघतात तर या असा हनुमानाचा आणि हैसरसून पूर्ण सावंतवाडीचं व्ह्यू दिसता आपणाक. खूपच शांतता असा हैसर. तर आता देवाक थोडंसं पाया पडतो आणि ह्या तुम्ही पाणी बघतात जा झऱ्याचा वरसून येता डोंगरातसून ता पूर्ण सावंतवाडी शहराक पिण्यासाठी पुरवला जाता. तर हैसर बरोचसो वेळ घालवल्यानंतर आम्ही निघालो गार्डनच्या दिशेन आणि एकदाच येऊन पोचलो गार्डनकडे आणि म्हटलं आता हय बाहेर न वेळ घालवता पटापट आतमध्ये गार्डनात जाऊया. आणि आतमध्ये गार्डनात वाईज इकडे तिकडे फिरलो वगैरे, माझी सावंतवाडी लिहिलेला होता त्याच्यासोबत एक फोटो काढलो आणि आता आम्ही येऊन बसलो तलावावर. आणि तुमका जर आमचा व्हिडिओ आवडला असाल तर आमच्या चॅनलला जाऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघू शकता. थँक्यू.